आता आपलं काय आपल्या घर बागला सजला आधी केस पण चांगले करते आधी. अगं तिकडी बारी खायची माझी. तुम्ही देते ना दुसरी लावते मी ते आता तू भेंडीची भाजी करते. तू भेंडीच्या भाजीमध्ये काय काय टाकते? हे थोडंसं कांदा घेतलाय चिरून, बारीक चिरून घेतलाय, 2 मिरच्या घेतलाय आणि लसूण ठेचून घेतलाय आणि भेंडी बारीक चिरली. थोडी आहे ना भेंडी? थोडीच आहे, एकदम कमी साहित्यामध्ये भाजी. भेंडीची भाजी सिंपल शॉर्ट. तेल टाकलंय. आता मी याच्यात कांदा, मिरची आणि लसूण घालते. आवडीचं काय आहे का? आवडीचं काय नाही, सर्वच खाते. सगळं खाते. एकदम सर्व खाते. कारल्याची भाजी खाते का? कारल्याची भाजी पण खात नाही. कडू होते, मला आवडत नाही. काय नाही आवडत? कडू नाही आवडत. मला वांग्याची आवडत का? वांग मला पचत नाही ना. परत लपली. म्हणजे धनी काय करताय? बसले. हो का? काम करताय. तर इथे मी मीठ घालते चवीपुरतं. थोडंसं ढवळून घ्यायचं आणि मग भेंडी चिरलेली. भेंडीची भाजी लगेच होते. थोडी अशी 1 मिनिट परतवायची आणि मग झाकून ठेवायचं. आता झाकून ठेवणार आहे? हो, आता झाकून ठेवणार स्लो गॅसवर. आता मी ते स्लो गॅसवर भेंडी झाकून घेते. तुम्ही डीमार्टला यायचा माझ्या बरोबर? चालेल चालेल. जेवायला मी आजीला नेतोय. भाजीला नाही ते आते पण येत होती. बस तुम्ही येत आहे? होय. चला चला चला. आणि आज कसं आजी ह्या दिवशी नॉनव्हेज खात नाही, म्हणून आम्ही काय प्लॅन केलं होतं, इकडे नॉनव्हेज असणार आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही आजीला व्हेज घरी बनवणार आहे. इकडे कुठे आवाज येतो हा? इकडे कालू खातोय, जेवतोय. कुठे ती पिल्ल? इकडे हा, तिकडे तिकडे. हे घेऊन येईल ना आता? ती बघा गेली. ती तिथे एकटी जेवत होती आणि पिल्लाने हाक मारली, मग ती गेली खाली. नेचर. ज्वेलरी कोण कोण? ज्वेलरी कोण घालतंय ज्वेलरी? आजी ज्वेलरी. अगं बाय बघा इथून आलो. हे झाडाची हाईट माझ्यापेक्षा वरती गेली. एवढं मोठं जनावर होतं इथे. होय काल. बापरे. आम्ही ओढत नेलेलो काढी. फोटो काढला असा आजी जनावराचा. मग केवढा मोठा. आता जीवन असत ना कधी तेव्हा सांगेल. हे छान वाटतं ना. आता भरपूर. आता हे तुम्ही नाही लावलेलं ते लाल वाला आपल्या त्या सहाच्या झाडामध्ये? केवढा झालाय? मोठा झालाय, मस्त एकदम शो दिसतो. नाही टाइम घेतलो, मग काय करणार. मस्त वाटतं इकडे हिरवगार. दिवसाचं इकडे छान वाटतं का? रात्रीचं इकडे काय दिसत नाही. काका गाडी लावतात. माझी तुमच्यासाठी काजलनी घरी हे बनवलंय, जेवण बनवलंय. हा आता जेवायचं ना, जाऊ. हा, थोडासा नाही समजा पोट भरला असेल तर मग तुम्ही पार्सल घेऊन या घरी, है ना. थोडा तरी मान कर. आता आजीला का नेतोय, जरा उद्घाटन करायचंय काहीतरी गोष्टीचा. आजीला दाखवूया त्यांना. हा हा, आपला पूर्वीचा गेट, ऑटोमॅटिक गेट. हा, ढकलला की बंद. ह्याला कुलूप कुठे? असं कुलूप नाही, असं लावायचं होतं. बघू, तो पडलो रे बा. आता आम्ही लाव. आता कुलूप बघा कसा आहे. पूर्वी असेच असायचे सर्व, आता फॅन्सी फॅन्सी बनवायला लागले सर्व. चला, काय चेक करताय? पावडर चेक करते.
पूर्ण तिथे जेवायला चाललो आम्ही. चेंज झालं प्लॅन. कधीतरी तुम्ही सर्वांनी पण कोकणात येऊन आमच्या हातचं जेवण खाल्लं पाहिजे तुम्ही. होय. त्याची टेस्ट चव वेगळी असते एकदम. यायला तयार आहेत. मच्छी मटन येतच आहे तू जा. बोलवूया आता सर्वांना. थांबा एक एक करून. चला आता तुम्हाला आम्ही शॉर्टकट दाखवतो बघा. हे शॉर्टकट आहे बघा. आता मला माहिती पडला ना. राईटला हो बघ. राईटला. हा तू इथून आला पूर्व. हा इकडूनच आलो मी. इथूनच चल. हा ते जाणणार आहेत आम्ही. हे बघ खाली बघ. मी कुठून आले बघ. हा तो बरोबर गेला पण तिकडनं जरा अडगळ आहे. हे बघ आम्ही कुठून आलो ते असंच यायचं. हे बघा खाली कसं आहे. उद्या आम्ही झाडणार आहे ते सर्व इथून. हे बघा कसं शॉर्टकट आहे बघा. हा, चल स्वर्गातून. ज्वेलरी कुठे ज्वेलरी आजीची. अदनान बोलत होता तुझा मित्र. काय काय आपका सब लोग है ना आपका ज्वेलरी संभाल के रखो. मी मनात म्हणते सब झुटा आहे वो ज्वेलरी. ही आई म्हणते असं नाही बोलायचं. चला तुम्ही आजी तुम्ही बसता काय आज त्याला पुढे गाडी चालत. ठेवली आहे. ही काय गाडी. आम्ही दाखवून आम्ही पुढे हा चालेल मी आलो. आता त्यांना काय घेऊन चाललो आपण नवीन फर्निचर आणि ते सर्व घेतलं आहे ना. तर त्यांच्या हाताने जरा म्हणजे देवपूजा आणि उद्घाटन होते म्हणून. हे निसर्ग बघा ना किती छान वाटतंय. चला गाडीची चावी टाकूया. अँड स्टार्ट. चला ते पुढे गेलेत बघा. आता इथे बघा मी त्याच ब्रिजवर आलो जे आम्ही ऑलरेडी दाखवलं होतं खूप ब्लॉग्समध्ये. पाणी पूर्ण कमी झालं आहे. कायच नाही पाणीच नाही. कारण पावसात कसं इकडे फ्लो असल्यामुळे पावसातून इकडून पाणी खूप येतो. तरी तिथे आहे बघा थोडंसं आहे. पाणी कमी झालं ना पूर्ण. ते आता परत वाढेल थंडीतून वाढतं. थोडंसं वाढतं पाणी. आणि आपण लास्ट टाइम तिकडे आजी गेलेली ती स्विमिंगला ती आता ते तसं असेल बरोबर तेवढं. खूप आहे पाणी खूप आहे तिकडे आहे ना. तळ्यामध्ये पण जाऊया ना आपण. पावसात काय भरतं इकडे. तळ्यामध्ये पण जाऊया. हो हेच पूर्ण याच्यावरून पाणी जातं. हे छान वाटतं पण इकडे असं. हे समोर असं वरती रस्ता गेला आपल्या वाडीत गेला है ना. वेलकम नहीं करोगे स्वागत नहीं करोगे हमारा. आजीचा स्वागत. आजी झाडं मस्त झालं. चला या आरामात या. आमची याची कलेक्टरची कुर्सी हात देऊ का. या आरामात या. जय सद्गुरु. शिवहरा शिवहरा. हे आता करत गेली आता पाय बसले. नाही नाही आता आजीची तब्येत कशी आहे. शिवाजी महाराज. आणि हे कोण. हे माऊले कोण. काजल काय करताय. मला मी सांगितलं बकुला. हा जेवल्यावर पाणी नाही प्यायला असेल. तू कलेक्टरची चेअर जरा रिपेअरिंग नाही केली आहे. ही राव ही आपल्याकडे आहे. आम्ही केव्हाच पाहिलं. हा ना. कलेक्टर रिटायर झाले. आम्ही येणार आणि माझी गौरी ही काय ओळखला का. काय आलंच नाही ग बाई काय शिकायची. शाळा लॉकडाऊन मध्ये गेली. अव्या अशी काय झालीस तू. काव्या एकदम ही झाली ग काली काली. कशी झाली. काळी पडली. येत्या तुम्ही हे बघा या पहिलं झाड. मम्मी इकडे जरा इकडे समोर लक्ष टाका. वा वा छान छान. ही पण बघ शोची मस्त. तेच बोललो ना शोची बघा कशी दिसतात. तुम्ही त्या लावल्या ना हाताने ते कलर काय अजून ना माती विरे. आणि कुडा पण चांगला. माती टाकायची आता ती त्याच्यात. कुडा बिडा मस्त झाला. पप्पा पण वाढला तो उंच. आमचं बुबू बघा बसलेला आहे. बस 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 बस. बाबा. काळी तुळस आहे बहुतेक ना ही. मस्त. ओ ताई ताई हा सुंदर आहे हा का. कुडा हे बघ. हा कुडा जगला बघ तू एका फुला येत होता. बरी आव ना.
हा मस्त ते बघ ते पण वाढलं हे बघ लिंबूचं मस्त छान आहे बघ अननस पण चांगले झाले ना पण भर टाकू होई अननस चांगले आले उभ्या एका सणांतर राहून दे. त्याच्यात लिंबाची झाडं बघ किती आहेत. भरपूर आली आहेत पण आता गाव आली हो, काय करत नाही आपल्या गावी काय काय असतं तिला सांगा बघा. आवडतं बेडूक बेडूक, ते असे शारदा. चावणारे बेडूक नाही असे कोणकोणते आवडतात सांग सुंदरे तुला असतात कोंबडी मांजरा कुत्रा हा ते चालेल. सर्व आहे म्हणजे बाकी बेडूक उड्या मारणार हो असं येणार पाल अगं ना पाल काय ती काय तर एवढे नाही पाल. हे पाणी एक्स्ट्रा साठी ठेवलं आता कसं झाडांना पाणी लागेल ना पण आता का ना माती पाहिजे माती आहे ती काय हा माती माती आता मग काही घालून टाकायची आता आधी चला आता तुम्हाला काय काय दाखवूया या त्या उत्पन्न येऊन देत त्याचं ऐकलंच रांगोळी कोणी काढली वा, हे काजल छान आहे कलेक्टरची तुमची कायम झाली रांगोळी कोणी काढली सुंदर या इकडे आता तुम्हाला दाखवतो या दोघं जण या हे बघा काय आणला हो. आणला जरा पूजा बिजा करा तुम्ही बघा इकडे बघा काय आणला हो. मस्त कसं वाटतंय सुंदर. बघा खोला खोला तुमच्या हाताने खोला हे ते पकडू ना हा खेचा बघा कसा आहे छान, मस्त चला आता तुम्ही आलात ना हा सर्वात अगोदर तुमच्यासाठी इकडे बघा आज आमरस बनवूया हो हा चालेल चालेल तुमची कोण लागते ही असं माझे नाचून नाचून आता तुम्हाला आमरस देणार काय हे काय हे कोण हा खोला खोला तुमच्या हाताने करूया उद्घाटन असं छान जय संत अरे वा शिवाला चला आता इकडे झालं डबल डोर कसं वाटलं तुम्हाला आजी मस्त सर्व काय राहील काय मच्छी बिच्छी, भाजी काय पिशव्या सर्व राहणार असं या नाही. आता इकडे या असं या हे पडदे पण बघितलं का आजी पडदे लावले बघा तिकडे पण पडदे लावले बघा सुंदर आहे बाबा या आता इकडे या ये बाबी ये सुबा की ये शिवहरा इथे या. शिवहरा बेस आनंदी आनंद छान छान कसं वाटतं छान एकदम छान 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 आता आपलं काय आपला हे घर बांधला सजला सजला अरे वा, बेस रे बेस. काही आधी केस पण चांगले करते आधी हर्षद ओंकार ते का लिहिलं माहितीये ते आपलंच असलं असं आणलं पाहिजे ना ते करतात असं लिहितात. मार्क करायचा मार्क मस्त करायचं. मस्त इथे यायच्या हा, ते माझ्या धीराला पण असं पडलंय बसा जावेला या इकडे बस असं पाय मेकअप टाकून करा मेकअप इकडे बसू काय बसा हा नाही मेकअप करायचा अरे काढलेला बसवलंच का ना तुम्ही बसल्या अरे बापरे अरे बापरे हा पाऊक्षमान भरपूर मिळून दे स्प्रे बी मारा सगळा ते कुठे फाउंडेशन कुठे काजल आता मेकअप करेल बघा तिचा काय म्हणतात, तुम्हाला पावडर कुठे ती भरभरून घेऊन दे ते वाढून चांगला आजीचा मेकअप कर. पुत्र होऊन दे पहिले आले चांगला होऊन दे आधीचा मेकअप आजी हे बघा काय आणलंय नी मुंबईवरून काय करणार? लास्ट टाइम तुम्हाला ना आपण सजवलेला तसं करा गोमू मेकअप करू बांधराव बरं का हे मेकअप टेबल आहे मस्त आहे ना मेकअपचं हे जास्त काजल लावेल बरोबर आहे ना काजल हा लाव काजी थांब काजल तू लाव तिचं चोलून काढेल अगं सगळं. टिकली बारीक आहे ती माझी मी देते ना दुसरी लावते मी. काली लावते मी ग्रीन टी ज्वेलरी कुठे काजल तुझी ज्वेलरी ज्वेलरी आहे तिथे घरी हिला पण तेच लावलेलं आहे हिला पण काय हा तर गोमू करा गोबू घेतली गोमू बस बस ना बस कर अशी डार्क पावडर लावतात ना हाताने गोमूला. चोळा हाताने चोळा. हाताने चोळ. सगळीकडे अगं रुमाल आण माझा तुझा कशा हा घे नाकावर चोळा. काढ तिचं. धर, ते घे. काय सरता काजल झालं रे काय पदर सरता हा, पदर सारखा कर. सारखा कर चष्मा लावू ना पण तुम्हाला आजी कसं वाटलं हे 2-3 सेम आहे, असं सेम आहे सुंदर. तिचं पण. हे आता हा बेडरूम कसा मस्त वाटतो ना हा मग शो आलायला आता ते आणलेत ना 2 सगळं ओपन ओपन वाटत होतं ना पुत्र होऊन दे. हे पण लावायचे आता हे तिथे एक लाव ते तिथेच लावायचे होते सुभाष बाहेर लावायचं आहे. पप्पूची बाहेर बाई राहायला शिरवडकराचा तिथे आणि ते काय माझ्या झालं, पप्पू एका खिडकीला 2-2 शिरवडकराचा बसले ना. नाव त्यांनी कायम एक राहून पहिला दे तिकडे. आणलेला. रुंद आहेत ना ते खिडकी. घर भरून दार भरून आजी जरा झोपून बघा
नको रे बाबा अरे नको. काय नाही एवढा काय मी बसते भात नाही माणसापेक्षा काय मोठा आहे असं का ते ते? तुमचं काय नाही ना जरा पडा बसते जरा लोटा जरा अरे बाबा नको जेवल्यानंतर नाही पडा लो- त्याच्यावर कधी नाही जात ते लोटोक आपल्या. मिळालो नाही अरे हात आहे जेवलो आणि तसंच घेऊन आलो आता पडूक नाही दिली पडूक नाही दिल्या पडून राहिलेला. लोटा ना जरा लोटा झोपा अरे बाबा अरे नको रे माझ्या बाबा काय सोने माझ्या असा जरा पडते यार जरा झोपा 1 तास झोपा एक तास. तुम्ही कुठे खाली कलेक्टर खाली गेले हो नाही उठा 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 खुर्ची केली बरोबर. झाले रिटायर असं काय बघ. हा आता लाईट बंद करतो झोपा आता कलेक्टर रिटायर झाले आता झोपा हे पण छान वाटतं विदाउट लाईट पिंक असं मस्त वाटतंय असं चांगलं वाटतं पिंकचं हा लाईट काजल छान वाटतंय ना काजल ये ग बस नाही बसा तू बसा जा झोप झोपल्यात त्या तुम्ही पण झोपा. नाही पडत कधी तुम्ही नाही आजी पडतात ना म्हणून आजीला झोपू दिलं नाही तू झालं पण झोप मम्मी आजीच्या बाजूला रेस्ट करा जरा अरे बस बस ये आम्ही शेंगा खातो. काय करताय शेंगा खाता हो आता आम्ही चाललो फिरायला 3 जण चला बसा पाठी पटकन बसा ना आता गाडी सुटायची सुटेल बस. आजी कुठे गेली आपल्या मला आजी कुठे गेली अगो. अगो तड. काय ग गोमू कशी बसला हो झाला कॅमेरामॅन चेंज झाला आता पाटी काय भरतात. त्यांना नको बसायला. आवडतो तर सर्वात आधी आपण हे बघा आम्ही 3 चुन्नू मुन्नू. आता सर्वात पहिलं काय खाणार आपण कुरकुरे हो काय कुरकुरे खायला जातो आम्ही पहिला बघा आमचं गाव बघा आता तुम्हाला मी गादी दाखवतो गादी कुठे आहे. काव्या काय घेतला हे गावच्या आमच्या गावी अशी दुकान असतात काय घेतला काव्यानी आणि काव्याला अजून एक द्या काय घेतला ह्याच्यात क्रीम असतं ह्याच्यात क्रीम असतं ह्याच्यात दाखवू दे आपण इकडे जाऊ ना. आमच्या पाठून कोण येते बघा मोठी सगुना येते आणि काजलला काय घेतलं खायला कुरकुरे जरा साईडला संध्याकाळचा होऊया. नाश्ता काजल ठोकायची तुला बाई मी जातो आज खाईल का कुरकुरे खाईल नाही बाई ती येते का इथं गेली बाईकपेक्षा पण मोठी आहे. आता कुठे चाललोय हा आता हे ना हा ना शॉर्टकट रस्ता आपल्या घरापासून ना हां रेल्वेसाठी अच्छा तर किती मिनिटात रेल्वेत पोहोचतो ना ते तुम्हाला दाखवतो आता दुकानात किती मिनिटात आलो 1 मिनिटाच्या आत मध्ये आलो ना हां हो 1 मिनिट पण नाही झालं दुकानात पोचलेलो. मग किती झाले आजूबाजूला आता 1 मिनिट झालं. हो का एक दुकान गेलो काय घर काय आहे ते अजून आहेत ना आजी ते बिझी आहेत ना हो, आतमध्ये चला अजून एक राऊंड तुम्हाला दाखवतो आता खाली कुठे खाली म्हणजे तिथे खातात दिसत पण बघ कशी बोलतो मला बस आता आम्ही कुठे चाललो माकडांकडे हो गप्पच इथे एवढ्या स्पीड मध्ये गाडी चालवत आहे काय थांब जरा बघू दे पण काय किती छान आहे हे बघा जंगल रस्ता संपला हाय रस्ता संपला जायचं खाली आता खाली काय आहे नो रस्ता गाडी खेच पाठी आता गाडी खेच म्हणजे तुला घेऊन आलो खेच पाठी बस मला सोडून गेले कुठे आहे आहेत कुठे
चावायला. कुठे चावते त्याच्या वाजत. बस बसा बया. बयो काय काय बयो म्हणतात, काय काय बयो. कसं वाटलं? मस्त वाटलं, खूप छान आहे ना. हा रस्ता समोरचा रस्ता दाखवत असं स्वर्गात जातो असं वाटतं, कोकणातल्या स्वर्गात. दोन्हीकडे असं हिरवळ आणि मध्ये आपण खाली. आता राईट साईडला सनसेट आहे तिकडे, राईट साईड. हो झाडात लपल्या तो बघ दिसला थोडा. ते बघा दिसला. हो छान वाटतंय ना, रिअल व्ह्यू छान वाटतो ना तो. हो आणि आता आपला सूर्य दिसतोय का तिकडनं? हो Yellow आपला color पिवळा चा. सुरू लगेच दिसतो ना. हा लगेच दिसतो. मला कुठे दिसतो? तो काय समोर आला घर. तुला ना कधी कधी वाटतं काहीतरी करावं. आता उतरव. उतर काय नाही लाडात. हे गेली गाडी. आता कशी उतरणार. आता खाऊ आणलेला आहे, तो खाऊ घेऊन जाऊ आपापला. एक कुरकुरे आणि हे काय घेतलंय कॅडबरी. हे मम्मीला दे शेव, मम्मीला आणि एक तुला कुरकुरे. आजी खातात, आजीला देते. टाटा. असं कुठे असं कुठून आलात जाऊ? काव्या मी आणि हे. कुठे हे काय इथेच खाली दुकानात. खाऊ कुरकुरे. खाऊ काय कुरकुरे तुम्ही खावा. आजी खातात. मी खाते का कसल्या ते अरे ते त्यांना चटा का पटाका? काय खाल्ला? खाते आधी कालच बघ मार केला. तुला पण घे. नाही खावा. आता मी चाय बनवतो. चायपत्ती आपली चायपत्ती बाहेर आहे ना काजल? चल. आता इकडे चहा बनते ना, चहा. आता इकडून नॅचरली चहा. घेऊन जाते. पुढे हे घेऊन जा, चहामध्ये टाकतेस ना. हो आता हे आम्ही काढलेलं आहे आणि हेच आम्ही चहामध्ये टाकणार आहे ना. हो. हे तुला आपण तेवढं मुंबई चला. नाही विकत घेतो मुंबईत. ती पुडी हे असे बघा तो असा बंडल असतो कुरकुरेचा. चायपत्तीची नाही चायपत्तीचा बंडल असतो ना, हा आपण विकत घेतो मुंबईत. हो. इथे रेडीमेड आहे. काका आले काका. ते घ्यायचं आणि हे टाकायचं ना ह्याच्यात. हो हे बघा, चहा आणि दूध. चहा करतो चहा.